ಸಾನುರಾಗದಿಂದ ಹರಿಯ ಪಾದ ಸೇವೆ ಮಾಡುತ್ತಿಹಳು. ಏನು ಧನ್ಯಳೋ ಲಕುಮಿ ಎಂಥ ಮಾನ್ಯಳೋ, ಏನು ಧನ್ಯಳೋ ಲಕುಮಿ ಎಂಥ ಮಾನ್ಯಳೋ. ಕೋಟಿ ಕೋಟಿ ಭೃತ್ಯರಿರಲು ಹಾಟಕಾಂಬರನ ಸೇವೆ, ಕೋಟಿ ಕೋಟಿ ಭೃತ್ಯರಿರಲು ಹಾಟಕಾಂಬರನ ಸೇವೆ. ಸಾಟಿ ಇಲ್ಲದೆ ಮಾಡಿ ಪೂರ್ಣ ನೋಟದಿಂದ ಸುಖಿಸುತಿಹಳು, ಸಾಟಿ ಇಲ್ಲದೆ ಮಾಡಿ ಪೂರ್ಣ ನೋಟದಿಂದ ಸುಖಿಸುತಿಹಳು. ಸಾನುರಾಗದಿಂದ ಹರಿಯ ಪಾದ ಸೇವೆ ಮಾಡುತ್ತಿಹಳು, ಸಾನುರಾಗದಿಂದ ಹರಿಯ ಪಾದ ಸೇವೆ ಮಾಡುತ್ತಿಹಳು. ಏನು ಧನ್ಯಳೋ ಲಕುಮಿ ಎಂಥ ಮಾನ್ಯಳೋ, ಏನು ಧನ್ಯಳೋ ಲಕುಮಿ ಎಂಥ ಮಾನ್ಯಳೋ. ಛತ್ರ ಚಾಮರ ವ್ಯಜನ ಪರ್ಯಂಕ ಪಾತ್ರ ರೂಪದಲ್ಲಿ ನಿಂತು ಚಿತ್ರಚರಿತನಾದ ಹರಿಯ ನಿತ್ಯ ಸೇವೆ ಮಾಡುತ್ತಿಹಳು. तुम्ही मना मस्त संकल्प करून देवाला सांगेल अमाया मना म्हणजे चांदी अनुकूल जाऊन त्याचे का म्हणून असतो तो देऊ तुम्ही दिवशी ते त्याचा काय तुम्ही पूर्ण भारतीय जरी कष्ट जारी कष्ट दूर करून ಛತ್ರ ಚಾಮರ ವ್ಯಜನ ಪರ್ಯಂಕ ಪಾತ್ರ ರೂಪದಲ್ಲಿ ನಿಂತು ಚಿತ್ರಚರಿತನಾದ ಹರಿಯ ನಿತ್ಯ ಸೇವೆ ಮಾಡುತ್ತಿಹಳು. ಸಾನುರಾಗದಿಂದ ಹರಿಯ ಪಾದ ಸೇವೆ ಮಾಡುತ್ತಿಹಳು, ಸಾನುರಾಗದಿಂದ ಹರಿಯ ಪಾದ ಸೇವೆ ಮಾಡುತ್ತಿಹಳು. ಏನು ಧನ್ಯಳೋ ಲಕುಮಿ ಎಂಥ ಮಾನ್ಯಳೋ, ಏನು ಧನ್ಯಳೋ ಲಕುಮಿ ಎಂಥ ಮಾನ್ಯಳೋ. Yeah.
ಒಂಟಿ ಸಾಲ ತೆಗೆದು ಒಂಟಿ ಸಾಲ ತೆಗೆದು ಅದೇ ತೆಗೆದು सर्वेभ्यो देवेभ्यो नमः सर्वेभ्यो गुरुभ्यो नमः सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः प्रारंभकाले निर्विघ्नमस्तु शुभं शोभनमस्तु इष्टदेवताः कुलदेवताः सुप्रसन्ना वरदा भवन्तु ओं सुभक्कीगदन्तश्च कपिलो गजकर्णकः लम्बोदरश्च विकटो विघ्ननाशो गणाधिपः धूम्रकेतुर्गणादक्षो बालचन्द्रो गजाननः द्वादशैतानामानि अपडे शृणुयादपि विद्यारम्भे विवाहेश प्रवेशे निर्गमेतरा सङ्ग्रामेषु कार्येषु विघ्नस्तस्य न जायते शुक्लाम्बरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्याये सर्वविघ्नोपशान्तये अभीप्सितादित्यं पूजितव्यासुरासुरैः सर्वविघ्नहस्तस्मै गणाधिपतये नमः सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके त्र्यम्बके देवी नारायणी नमोस्तुते सर्वदा सर्वकार्येषु नास्तेषां मङ्गलं येषां हृदिस्थोर्भगवान् मङ्गलाय तनोरिः
तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपदे देवमस्पदामि यत्र योगेश्वरो कृष्ण यत्र वातोर्धनुर्धरः तत्र शिवर्जोर्भूतिर्वाणि तिर्मतिर्मम सर्वेष्वारम्भकार्येषु तयस्त्रीभुवनेश्वराः देवाहन सिद्धिं ब्रह्मेशा जनार्दनः ओम श्रीलक्ष्मीनारायणाभ्यां नमः ब्रह्म सरस्वतीभ्यां नमः वायुभारतीभ्यां नमः उमामहेश्वराभ्यां नमः शची पुरन्दराभ्यां नमः त्र्यम्बकाय नमः भयङ्कराय नमः वास्तुपुरुषाय नमः मातापितृभ्यो नमः इष्टदेवताभ्यो नमः कुलदेवताभ्यो नमः ग्रामादेवताभ्यो नमः स्थानादेवताभ्यो नमः सर्वेभ्यो देवेभ्यो नमः सर्वेभ्यो गुरुभ्यो नमः सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः प्रारम्भकाले निर्विघ्नमस्तो शुभं शुभनमस्तो इष्टदेवताः कुलदेवताः सुप्रसन्ना वरदा भवन्तु कल्याणाद्भुतगात्राय कामितार्थप्रदायिने श्रीमद्वेङ्कटनाथाय श्रीनिवासाय ते नमः सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वा नारायणी नमोऽस्तुते मुद्यधादित्यसङ्काशं पीतवासमचदं शङ्खगदापाणिं ध्याये लक्ष्मीं मतिं हरिं ॐ हस्तद्वयेन कमले धारयन्ति स्वलीलया हारनूपुरसयुक्तां लक्ष्मीदेवीं विचिन्तयेत नमो भगवती ईशानि सर्वमङ्गलदायिनी नागपीठस्थिते भद्रे पायस्मान् कुलदेवते ब्रह्ममुरारी त्रिपुरान्तकारी भानुशशि भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्रः शनिरावगेतवः कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातं हेमप्रख्यामिन्दुगण्डान्तमौलीं शङ्खारिष्टां भीतिहस्तां त्रिनेत्रां हेमब्जस्तां पीतवस्त्रां प्रसन्नां दुर्गादेवीं भगवती रूपां तं रूपां नमामि ब्रह्मान्ताः गुरुवः साक्षात् इष्टं दैवं श्रियपदिः आचार्याः श्रीमदाचार्याः सन्तु मे जन्मजन्मनि बारांगण ईश्वर महारुद्र पार्वती महागणपती नागांतर्गत संकर्षण रवळनाथ भूतनाथ पूर्वासा तेरी तशीची समस्त देव तशीची गण तशीची तुमगेल परिवारांतू आयज दिवसाक श्रद्धेन भक्तीपूर्वक आम्ही सर्व एक कुळावी वृंद मेळनो तुगेल चरण सन्निधानांतू आयज दिवसाक कसलकी एक तू विधिल्ली बुद्धी प्रमाणे कसलकी एक सहान मट्टाची सेवा तुगे चरण सन्निधानांत अर्पण करका अशें म्हण एक सदुद्देशान तुगे चरण सन्निधानांतू आयज दिवसाक एक गणहोम की तशीची श्रीसुक्ताचे एक हवन की तशीची लक्ष्मीनारायण प्रीत्यर्थ पवमान की तशी तुगे चरण सन्निधानांतू कुंकुमार्चन की तशीची भगवतीले सन्निधानांतू बायमनशालेक बसून घेवन तशी तांगेला ताट एक सहान मट्टाची कुंकुमार्चन सेव की श्रीची तुगेल परिवाराक संतुष्ट जावका अशें म्हण उद्देशान तुमगेल सर्वाल आशीर्वाद आमगेल फाटीबला उरका अशें म्हणले उद्देशान तशीची एक किंचित मात्र सेवा तशीची एक अभिषेक नैवेद्य की विशेष रूपाचेर पुष्पालंकार सेव की तशीची सांजेरी तशीची विशेष एक भांगरा मामाय सन्निधानांत एक संकल्प केल्लो की त्या संदर्भाचेर एक अनानुकूल जाले तशी त्या निमित्तान एक मार्गशीर मास बरोबर घालू तशी त्या संबंधान तुगेले सन्निधानांत ती एक बाकीची सेवा तुगे चरणात अर्पण करका अशें म्हणले उद्देशान एक संकल्प केलो त्या संकल्पाक तूं एक आमगेल फाटीबला राबून किंचित मात्र की एक तूं विधिल्ले बुद्धी प्रमाणे आमी एक चरडवान तुगे चरण सन्निधानांत एक सेवा करता आसची ते एक सेवेन तुवें संतुष्ट जावका तुगेल संपूर्ण अनुग्रह तुगेल आशीर्वाद आमगेल फाटीबला वरवीं अशीची नित्य निरंतर तुगे चरण सन्निधानांत तूं विशेष रूपाचेर सेवा करता आसत भाग्य तुगेल अनुग्रहान आमकां प्राप्ती करून चोरून दिवचे एक हे सेवेन तूं कसलेच एक द्रव्यतः कालतः एक कसलेच एक तोंद आसतरी एक उण्यापण आसतरी तूं एक हांगा क्षम करून चोरून दिवका आयच्या दिवसाक तुगे चरण सन्निधानांत तूं सेवा अर्पण केले मात्रान हांगा सर्वाले आयुष्य की आरोग्य की व्यवहार क्षेत्रांत बरेपण की चेडवान शिक्षणांत बरेपण की एक बायलांक अखंड सुख सौभाग्य की आमगे कसले एक नाना तरेचे तापत्र्यास की ते तुगेल अनुग्रहान तुवें आमगे फाटीबला राबून तूं निवारण करून दिवका तशीच आमगे आतां तुगे संस्थानांत तूं विशेष रूपाचेर सेवा करता एक आनीक एक आमकां एक आशास तशी ती आशा तुगेल अनुग्रहान परिपूर्ण करून दिवका सर्वांक सद्बुद्धी सद्वासना सत्प्रेरणा आरोग्य आयच्या दिवसाक विशेष जावन तुगे चरण सन्निधानांत कोणकी येवन भेट घेता तुगेल एक दर्शन घेता तुगेल कडेन कसलकी एक आपणाक जाय अम्मा अशें म्हणून सांगून प्रार्थना करता तशी तांगेल ते सर्व प्रार्थना तुवें फाटीबला राबून बरें करून दिवका तशीच तुगे संपूर्ण अनुग्रह तुगेल पंचेष्टाल अनुग्रह आमगेल फाटीबला आसून आमगे सर्वाले बरेपण करून दिवका तशीच आमगे धर्मदर्शी मंडळी
सुद्धा हे एक उत्सवा भितर त्यांनी एक भाग्यता असाची तुझ्या संपूर्ण अनुग्रह आशीर्वादान तांकां सुद्धा उत्तरोत्तर भिडत जेवचे तशी तांकां सर्वांक बरेपण करून दिवं का आयच्या दिवसाक तुगेले कोण की एक बचत की तशीच एक आमगेले एक हांगे तुगेले परंपरेन तुवें चोंगेन तसर एक हांगे एक धर्मदर्शी मंडळ की एक महाले की घोडे की तशीच गांवकार की धेंपो की नायक की आमगेले एक भटमाम की तांकां सर्वांक बरे करून दिवं का विशेष जनांक स्थळवंती कसाची तांकां सुद्धा बरेपण करून दिवचे नाना तरेचे आरोग्या संबंधी कसर एक बाद आसकी ते तुगेले अनुग्रह निवारण करून दिवं का आमकां सर्वांक एक सद्बुद्धी दिवंक तुगे चरण सन्निधानान तूं एक साहेबीण सन्निधानान एक सेवा करता एक भाग्य तुगेले अनुग्रहान तुवें फटिबलावर रक्षण करून दिवचे आमकां बुद्धी प्रेरणा सूचना दिवची तुवें तुगेलें काम घडोवन येवं का अशें म्हणून एक कळकळीन प्रार्थना देवा तुगे चरण सन्निधानान दवरिल्ली प्रार्थना स्वीकार करगेन आमकां सर्वांक बरेपण करगेन आमगे जीवन उद्धार करून दी देवी जगदंबे महामाये जगदंबे तू पाव कुलदेवता श्रीलक्ष्मीनारायणमहं माया भगवते नमः प्रार्थनां समर्पयामि। ನಾರಾಯಣ ಮಹಮ್ಮಾಯ ಸನ್ನಿಧಿ ನಿಂತು ವಿಶೇಷ ತಿಗಲೆ ಭಗಿನಿ ಅಥವಾ ಬಹಿಣಿ ಮುಣಸುನ್ ಗಿನಪ್ಪನ್ ತಸಲ ಅಮ್ಮ ಭಗವತಿ ತುಗಲ ಸನ್ನಿಧಾನ ಅಂತೂ 5 ದಿವಸಾಕ ಅಂಗಾಚೆ ಸಕ್ಕಡ व्यवस्थापक समिती तशींची अर्चक वर्ग तांत्रिक वर्ग तशी आमकां जन्म दिवसले कुळाय बंधव आ भात्री वृद्ध वर्ट जावन घेवन नतमस्तक जावन घेवन तुगेले लक्ष्मीनारायण महामायेले स्नेहानंदो अतर प्रार्थना करून घेतली तांत्रिक स्नेहविषयी माहिती सानिध्यान दिवका आमगेले कुळाय बांधाक बांधवांतू आमगेले गांवांतू परगांवांतू परस्थळांतू परदेशांत सकड शाखा उपशाखा जावन घेवन आमगेले सांसारिक जीवन घेवन आवाज करून घेवन तसदी जाल्यार आमगेले गुरू एक पुरस्वामी एक ते वचुका आमगेले आराधना करता आमगे तसं जन्मदिनांत रे पापसंस्कार निवृत्ती करता विशेषतः आपल्या दय जेवका आमगेले उद्देशान करतना या सर्व कार्यातून कशी प्रेरणा दिलेली असत त्या प्रेरणे प्रकार आमी पुढच्या दिवसाक भायर सगळे असती आमी का स्नेह ज्ञान शब्द अथवा पंचेरीचे बोधना शब्द आमची एक विश्वास आमगे आवश्यक सांभाळून व्हरता ती जंतून करून घेता म्हणजे विश्वास आम करता या सगळं कार्य निर्माण तुगेले स्नेहान सागर फळ घेवन सर्व प्रार्थना करून घेता की कोण तसं सर्व आराधना पूजा जायत हवन जायत स्नापन जायत आणि विशेष त्या सर्व तुम्ही कशी जावकागी काय योग्य जाऊन घेऊन मर्यादा घेऊन घेतली म्हणून घडवून देता तशी विशिष्ट संस्थानाचे आशीर्वाद प्रत्येक श्रद्धेन आम्ही म्हणून जागो आम्ही मागडे आराधन करून आमचो संस्कार दिवस घेतली आमच्या आराधन स्थळ विशेष आम्ही कुळार तशीची आराधना एक वेळे अथवा एक सूचन वेळेचेर आराधन करचें
तुगेले सन्निधान श्री सूक्त हवन तशीच विशेषान उपमासन सेवा गोरकामध्ये केलेलं असं ते केलेली परिस्थिती सेवा संतोषांत स्वीकार का तशी तुगेला अनुदान करताना सगळं सौभाग्य आणि कुळावान भरत जावं तशीची अंगाच्या व्यवस्था समीप जावे तशीची अर्चक वर्गासाठी त्यांनी जावे त्यांनी तुगेले राग तशी त्या मामाला राग कसं प्रार्थना घेऊन आमका सगळा बरेपणाने तशी आमच्या प्रार्थना करता की प्रार्थना सत्यपासून जोत कशी अनुभव जावं विशेष रीतीने जसा की मार्गशीर्ष मासाच्या पंचमीच्या पर्व कालो भगवतीला तशीची मामाईला दिवस म्हणता माहिती साठी केले सेवे निमित्तानं गेले होत सगळ्या कारण दोष आताच्या प्रवाह जन्मजन्मांतरी या दोषाच्या प्रवाह असलं तरी निवृत्ती करून घेऊन ना आमगेला का आम्ही दरकडे कसं जावटा की त्या सकट अनुभव करून घेतल्यानुसार कीर्ती तुला सांगितले आपण वाढून घेऊन ना अन्य निमित्तानं सगळे दिवसात एक चुका यायची आमगेला चंदरी तरी सगळ्यां छान मन छान संतोष दिवसून घेऊन आराधना करून घेतली म्हणजे कीर्ती अंत्या विशेष संतोष सगळे कुळा दिवसून रोखून गेल्यानंतर कीर्ती तशी तू संबंध पाहिल्यानंतर सगळं परिवार गणसती रवळनाथाच्या परमानाच्या पवित्र महादेवाच्या त्या सर्व देवाला की तुला सन्निधान करून प्रार्थना करता देवी त्या सर्व देवाला सगळ्याची पुढावदार असून गेली ना अशी नीती निरंतर मुखासून आचरणापर्यंत ज्यांना आमच्या मुखावरील पिढी तुला आनंद हासून घेताना तप्त वेळोवेळचे तुमच्याकडे भेट घ्यायची नंतर मी कामगिरा संतोष पाहून घेऊन ना आमच्या जन्मंत या लय कष्ट नंतर तरी निवृत्ती करून दिल्या मामाईला लक्ष्मीनारायण सन्निधान पोचून घेऊन द्यावा की औषधाची मागून घेतल्या औषधांच्या वसून घेतल्यानुसार कीर्ती तुमच्या सानिध्यातून म्हणसून गेली ना दिनाविषयी विशेष आनंद सानिध्य वरती जाऊन गेली ना मुखासन गावाला गावण्याची तशी व्यवस्था समिती प्रेरणा देऊन पोहोचून घेतल्यानंतर कीर्ती तुमच्या सानिध्यातून म्हणून घेऊ का काही दिवसात केलेली प्रार्थना तुम्हाला घडवून गेली तशी शिक्षक पूजा संध्या देवच्या सगळ्या चांगली पोहोचून घेतल्यानंतर कीर्ती त्यांच्या बाबाची स्वरूप घेऊन त्यांचे रूपात येऊन विना त्या पूजन स्वीकार करून आम्ही सगळे रोखून गेल्यानुसार एक दिवसून घेऊन ना आम्ही केलेली आराधना आम्ही केलेली प्रार्थना देवानं लक्ष्मण मामाईनं ग्रामपुरुषानं श्री भगवतीनं त्या संबंध असलेल्या सर्व उपगण संस्कृतांना रोखून गेले घडवून घेऊन प्रार्थना स्वीकार करून ती आम्ही रोखून घेऊन सर्व प्रार्थना श्रीचक्र पूजा विष्णू हवन हे ಒಟ್ಟು चलत असा ಒಟ್लोक आईल्याची आणि ಒಟ್लोकल बर जाव का म्हणगे ಒಟ್ಟು तशी देखून आमगेले देवस्थाना वतीन चलत असा हे कार्यक्रम बरे जाव का ಒಟ್लोकल बऱ्या पण जाव का ಒಟ್लोका खाजे हे मेळ का म्हणगे मगेले दोन उत्तर सांगत असा मातृका पूजन देवरामी प्रतिष्ठापनम कलश प्रतिष्ठापन कलशे तत्तत श्री राम महाविष्णु श्रीराम पूजनम हिरण्यसूक्तेन कुमार्चनम अग्निमंडले अग्निप्रतिष्ठापनम तत्तत देवता प्रीत्यर्थम तरुतद्रव्यै हवनम कुमार्चन श्री प्रसन्न पूजादिकं कर्म करिष्ये तत्र गुरुं नमेत गुरुं भगवत्पादाचार्य गुरुभ्यो नमः कीर्तन नामवदेयो गुरुवां दशमीघे अपां भुविनां भगवती सादीहि गुरुभ्यो नमः मंत्रपुष्पाणि समर्पयामि प्रथमो हनुमन्नाम तापामुदस्य ब्रह्मा विष्णुश्वरार्षयः रकितु समादरजन्नासि क्रियाभुविद्य प्राणकिरितां चिन्त्रों कीलकम अस्मिन् कलशे देवी बालाकरणं सुदीपानि शुद्धिप्राणः ॐ आं ह्रीं ॐ यं लं लं वं शं संभवं सहसोहम कलशे महागणपते प्राणीय प्राणाः पुनः ॐ आं ह्रीं ॐ यं लं लं वं शं सते नमः सर्व इन्द्रियाणि मम चक्षुष्वत्वनिव पाणिपादेवस्तादि हैवागत्य सुखं कीर्तिष्ठतु स्वाहा असुनीति मनस्मास्य मोक्षेषु पृष्ठेम सर्वे मुलास्ति गर्भाधानादि पंचदशदिनाधिजातं षट्प्रणोच्चारणं करिष्ये ॐ श्री विश्वनाथ महागणपतिमस्मिन् कलशे ॐ त्वामावाहयामि आत्मादेवानां भुवनस्य गर्भो ओम गणपतये नमः ओम गणपतये नमः ओम गणपतये नमः ओम गणपतये नमः ओम गणराज ब्रह्मणा ब्रह्म सदा शुभं नोत्रेसि दसादनं ओम श्री ह्रीं क्लीं लौं गणपतये वरवरद सर्वनिमिषमाय स्वाहा श्री ह्रीं क्लीं लौं गणपतये वरवरद सर्वनिमिषमाय ओम क्षिप्रप्रसादाय नमः ओम क्षिप्रप्रसादाय नमः ओम क्षिप्रप्रसादाय नमः यथाशक्ति महागणपति ओम एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात् एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि प्रार्थना करून घेतवा अंगाची साथ
नाना रीतीने देवाला आगमन कामून घेऊन संकल्प केला त्या प्रकारे जेव्हा प्रथम जेव्हा गणहोम तुगेल्या रूप चिंतन केलं असं देवा एक शाळे वैसो का आमच्या आराधना संतोषा स्वीकार का अशीच ही आहे दिसा सर्वे कामा तस्नेक विज्ञानाशी आंबेडकरां चंद्रिते कार्य करून घेऊन आणि सर्व श्रेयस सर्वे समाजा गेल्या पुढे घेऊन घेऊन दिसा सर्वे काम चंद्रिते करून घेऊ का म्हणून सलिना तो प्रार्थना सानिध्य प्रार्थना समर्पयामि ये दावानस्य महिमा तो जायाम शपुरुषः पावस्य विष्णु सद्भक्तांक नमस्कार. हांव वीणा सर्वोत्तम शानबाग बाळेरी मम्माई देवस्थान मम्माई कुळावी आमगेली. हांव कुळावी मम्माई देवस्थानाची आनी आमी कायम सान दरंगेन आज पर्यंत मम्माई दर्शन नासतना आमकां एक दिवस बी उरच्या जायना. आज मार्गशीर पंचमी अति व्हड पंचमी आमकां. आज आमी उठलोक हांगा आयल्याची आनी देवी स्थानार आज लक्ष्मी सहस्रनाम. हांव रामकृष्ण पै म्हणून मूल गंगोळ्ळी मुरळी कट्टे राबता. हांव हांगा आज लक्ष्मीनारायण महामाई देवस्थान अंकोलांत आसा. हें म्हगेलें आनी एक घर हें म्हगेलें अम्माल घर हें. आमी हांगा प्रतीपंत मेळचे हांगा भेट करता आसलो अवकाश एक आमी सोणां ती हांगा आपोवन घेता आमकां. तशी आज ही मार्गशीर शुद्ध पंचमीक एक विशेष फुलां पुजा आनी सहस्र कुंकुमार्चना अशी सुमार सकड कार्यक्रम भटमामान वेंकटेश भटमामान हमसून घेतिल्लो आसा. आडळित मंडळीले सहकार वटो आमकां पुरा यो म्हणून आमकां पुरा मस्त एक 4 म्हयने तुलेन फूड आमकां आव्हान पत्रिकांनी दिवन आमी हे दिवस केदान येता म्हणून आमी बारीक कातारां राखून बसून आज आमी पाविल्लो आसा ती हे कार्यक्रम आमी भागी जावचे आमगेले जन्म जन्मांतराचे एक भागी म्हणून आमी लेखता ती. आनी हे भागी जाल्यार पुरा जनाक तांगेले मना इच्छे तांगेले कसं लायक मन अभिश्ट आसा पुरा इडेरसून तांगेले घराक सुख शांती समाधान समृद्धी नेಮ್ಮದಿ दिवन ती मामाय पुरा जना राख म्हणून हांव मनस्पूर्वक प्रार्थना करता. आनी सकड जनान हांव मनस्पूर्वक भागी जावका म्हळ्यार म्हगेले एक इच्छा. स्वाहा
दिव्याप्तनाद सर्वदोषरहितनाद सर्वत्र दिव्याप्तनाद सर्वदोषरहितनाद शर्वादिवन्द्य पुरनर विठ्ठलನ सर्वकाल ಸೇವಿಸುಗಳು मग सा ग ग म मद धनि नि स स स सा ग ग म मद धनि नि स स स सा ग ग म मद धनि नि स स स ಶರ್ವಾದಿ ವಂದ್ಯ ಪುರನರ ವಿಠಲನ ಸರ್ವಕಾಲ ಸೇವಿಸುಗಳು ಸಾನುರಾಗದಿಂದ ಹರಿಯ ಪಾದ ಸೇವೆ ಮಾಡುತ್ತಿಹಳು ಸಾನುರಾಗದಿಂದ ಹರಿಯ ಪಾದ ಸೇವೆ ಮಾಡುತ್ತಿಹಳು ಏನು ಧನ್ಯಳೋ ಲಕ್ಷ್ಮಿಯಂತ ಮಾನ नमस्कार हांव वेदा भट्ट हांव अंकोलचेची देवदास उटमाल धुव हे मम्माईल सन्निधानातच सान होड जावन घेन आतां हांगा सन्निधानातच काम करत आसा सान आसतना काम करत आशिल्ली आतां जाल्यार आमकां एक सेव करचे भाग्य मेळ्ळें मम्माईल सन्निधानात आज आमगेले विशेष कार्यक्रम म्हण सांगल्यार ಒಟ್ಟು सकाळच्यान सांज पसून शेषोत्सव ಒಟ್ಟು आसा तांतू आमी महिळा मंडळ जावन घेन लक्ष कुमकुमार्चने ಬಗ್ಗೆ थोडे सांगता म्हणून इश्ट करता आज दिवसात मार्गशीर पंचमीक आमी कुमकुमार्चने सेव दवरले हातूंत थोडे लोकांनी फस्ट रजिस्ट्रेशन केल्ले फॉर्म सोडले नंतर नेक्स्ट आमी कोण कोणाक रिक्वेस्ट केली की तांणी ಒಟ್ಟು लोकांना तांगेल मनान येवन तांणी सेवेत भाग घेतले आणि आज दिवसाक कोण कोण आयलेच की हांगा उपस्थित आसाच की ते ಒಟ್ಟು कोण महिला वर्गाच्यान बी हांगा कार्यक्रमात भाग घेतले हे मस्त खुशी विषय कसले म्हळ्यार ते एट मुवमेंट आमी कसले एक अनाउन्स केले नंतर ताका रेस्पॉन्स मेळचे मस्त उणी उरता आमी खंयी पळयताचे खंयचे फंक्शन ऑर्गनायज करता म्हणून सांगल्यार मस्त कश्ट आमी फेस करचे पडटा तशीच एक एक हंतार आमी डेवलप करून घेवन एक प्रोग्राम फिक्स करता म्हणून सांगून 17 फिक्स केलें म्हणजे जालें तदनंतर ताजे नेक्स्ट कार्यरूपाक आमी हाडका म्हणून सांगल्यार आमकां ಒಟ್ಟು कुळावी जनांना धर्मदर्शी मंडळीनं आणि हांगा आशिल्ले अर्चक वृंदांना ಒಟ್ಟು सपोर्ट केले आसा हे ಒಟ್ಟು सपोर्टा निमित्ताची आज आमी एक खंयचेय फंक्शन करताची म्हणून सांगल्यार कुळावी जन बी ಒಟ್ಟು जावन येवन बटमाम आमी करया हाद नंतर आमी तुमकां सपोर्टात आसाची म्हणून सांगून तांगेल कसल देणीक दिवचेच की काणीक दिवचेच की ऑफिसाक की बटमामाल अकाउंटाक की नाजाल्यार तांणी कोणाले विंगड कोण येवचे आसल्यार तांगेल घर गांवचे लोक जावं तांगेल घरचे लोक जावं तांगेले दिवन पेटोवन तांगेल कसल किंचित मात सेव करच्या तांणी धन्य जावन आसाची आणि हे आज केल्ले लक्ष कुमकुमार्चने बद्दल सांगता म्हणून सांगल्यार लक्ष्मी स्तुती जावन घेना लक्ष्मीक कमल इष्ट सो आमी ते थीमार कसं केलें म्हणून सांगल्यार आज कमला फूल दवरून कसं केलें आसा तांकां कुमकुमार्चन सेव केल्लें आसा हे कुमकुमार्चन सेवेक
आम्ही एक रुपये बी कसले काणीक घेना असताना त्यांनी कसले खुशीन दिताची ते मात्र आम्ही स्वीकार करून घेणं ते बेजार आम्ही कसं डोनेशन कलेक्ट जातात ते एक कोण डोनेटर उरतले त्यांनी तांकां एक सौभाग्य द्रव्य कसं आसपळे ते ಒಟ್ಟು अर्पण केलें आसा हे बेजार आमी कसल सांगचे म्हण सांगल्यार आमगेल कुळावी जन खंय खंय आसात की हाजे नंतर खंयचे कार्यक्रम फिक्स कर न्हू आमी ग्रुपात घाले नाजाल्यार धर्मदर्शी मंडळीच्यान तुमकां कसले एक रिक्वेस्ट आयली म्हण सांगल्यार कुळावी जनान हांगा येवन मस्त पार्टिसिपेशन करका तांगेल प्रोत्साह जावका कसले म्हण सांगल्यार एक कुलदेवस्थान एक वाडका ताजी कीर्ती वाडका ताजे एक अभिवृद्धी जावका म्हण सांगल्यार हांगा तूं कुळावी लोकांले सपोर्ट जास्ती उरता हांगा अर्चक वृंद आडळीत मंडळी ಒಟ್ಟು उरतात जाल्यार तांतूं चड मेन पार्टिसिपेशन उरचें कुळावी लोकांले कसले म्हळ्यार ते तांगेल कुलदेवता तांणी कुलदेवता म्हण सांगल्यार तांणी तांगेल आम्माल समान पळयताचे तांतूं कसलेय भेदभाव उरना आनी खंयचें एक काम दिवं का कर का म्हण सांगिल्लें तेन्ना खंयचें एक मनस्ताप कसलेय दवन घेना आसतना आमगेल देवू आमगेल देवी आमकां बरें जावका आमगेल कुटुंबा बरें जावका म्हण ते एक उद्देशान समाजा बरें जावका ते उद्देशान कसं करतात म्हण सांगलें तांणी ते कुलदेवस्थाना कडेन ಒಟ್ಟು सेवेक येवन मुखार तांणी तांगेल कसले हातान कसं सेव करचें जाता ते ಒಟ್ಟುचे तांणी सेव करताचे हें आमकां एक सौभाग्य की म्हण सांगल्यार मम्माई देवस्थानांत एक आमी हंतर आमी हे 5th फुल्ला पूजा करचे फर्स्ट इनिशियली आमी कसले फेस केल्ले म्हळ्यार आमकां थोडे प्रॉब्लम्स आयले आमकां फुल्ल हाडचे जावं आनी ते घालचे जावं कसले प्रॉब्लम्स आयले ते आमी एक हंतर आमी टॅकल करून घेना आतां एक कसले क्विक जावन आमी कसले डेकोरेशन करचे की कसले खंयच्यान फूल हाडोवचे की उणे प्रमाणात खर्चांनी मॅनेज करचे की ते ಒಟ್ಟು करत आसाची ते बेजार हांगा स्थळवंतीक उरतले धर्मदर्शी मंडळ उरतले अर्चक वृंद उरतले आनी कुळावी उरतले आनी हांगा आशिल्ले आमगेल GSB समाजाचे उरतले ना जे इतर समाजाचे बी आसाची तांणी बी तांगेल कसले किंचित सेव करून घेवन तांणी हे खंयचे कार्यक्रम आसा पळया ते ಒಟ್ಟುची सक्सेसफूल जावचे कारण आसाची हांगा तूं इमिडिएट जावन थोडे लोक रेस्पॉन्स बी केले आसा तांणी बी मस्त आमकां हेल्प केले आसा आनी तशी जावन हाजे नंतर खंयचे फंक्शन आमी ऑर्गनायज करता म्हणून आमकां एक इच्छा जाता ते देवीन करून घेवची ते इच्छा तिगेल काम ती सुरळीत करून घेता ते बेजार आमी कसं सांगचे म्हण सांगल्यार ಒಟ್ಟು नेक्स्ट खंयचे कार्यक्रम जाल्यार यूथ ऑफ GSB तर्फे बी आमी थँक्स सांग हाज नंतर आमी खंयचे एक कार्यक्रमाक यूथ ऑफ GSB सपोर्ट मागले म्हण सांगल्यार तांणी बी हाजे नंतर येवन आमकां सपोर्ट करता हे कुळावी जनाले एक कुलदेवत आसा हे नेक्स्ट संस्थानाचे उद्धार जावका अभिवृद्धी जावका म्हण सांगल्यार हांगा आशिल्ले ಒಟ್ಟು लोकांना सर्व लोकांना एक मनस्ताप दवन घेवन वर्क केल्यार हे ಒಟ್ಟು सक्सेस जाता म्हण सांगता धन्यवाद ओम पद्मप्रियायै नमः ओम पद्महस्तायै नमः ओम पद्माक्षै नमः ओम पद्मसुंदर्यै नमः ओम रमायै नमः ओम पद्ममालाधरायै नमः ओम पद्मगंधिन्यै नमः ओम पुण्यगंधायै नमः ओम चंद्रायै नमः ओम चंद्रसहोदर्यै नमः चंद्ररूपायै नमः ओम इंदिरायै नमः ओम लालजनन्यै नमः ओम सत्यै नमः ओम विमलायै नमः ओम विश्वजनन्यै नमः ओम वसुंधरायै नमः ओम उदारांगायै नमः ओम हरिण्यै नमः ओम हेममालिन्यै नमः
सर्वार्थसिद्ध्यार्थं पूर्णाहुति पूर्णाहुतिं मुष्ये तत्रादौ मृणमग्निं ध्यायेत् मृणमग्ने त्वं मृणामोऽसि मृणमग्ने त्वं मृणामोऽसि मृणमग्ने त्वं मृणामोऽसि ॐ सहस्रशीर्षा पुरुषहस्ताग्रवास भूमिमित्रं पुरुष एवेदं सर्वैर्भूतयच्च वयं तावदतपशेषामिदन्तेनातिरोहति परिपादस्यामन्दिरे त्रिपादभूतोरे त्रिपुरपादेवाजपत्नाः ततो विष्णुविज्ञानशासनाश्रियभिः पुरुषः सजातोऽत्यर्चितपश्चात् पुण्योतोरः यत्पुरुषेण हविषा देवाय पदन्पद वसन्तोदभिः तैर्जङ्गलेषुषौषणपुराणनः तेन देवाय सन्तसाध्याश्रयश्चे तस्मात् ज्ञासरोगतसंरक्षणम् अशुद्धमग्ने वायुयानार्ण्या काम्या चे तस्मात्
प्रार्थना करता जेव्हा दिसा सकाळपासून रात्रीपर्यंत नाना जेवी उत्सव हवन सपन होम सकळ कोण तेव्हा आराधन करून गेले सकळ पुढे आम्ही बंधुवर्त नसताना धन्य जाऊका विशेषतः ही एक प्रेरणा मुखावे आमच्या पिढीಗೆ मिळता तन्निमित्तान तुमच्या सानिध्यात वरती जाऊन वाणकष्टाला शरीर सुखार्थ संतोषार्थ भूतार्थ सकळी तुमच्या संतांना प्रार्थना करते की प्रार्थना कष्ट झाल्यास की मामी करतो प्रमाणे की पाऊल घेऊन ऐसा सकळी ओम हवन सकळी तोडतो असणार पंचदेवरा त्या मंगलमेळाच्या दिवस त्या लक्ष्मीनारायण त्या मामाईनं तशी ग्रामपुरुषा विशेष करून करा सगळे पुढे सगळे कधी करता निवृत्ती जाऊ का तुमच्या सानिध्य वरती जाऊ का तशी की मार्गशीर्ष मास सांगतो विशेष तेव्हा आराधन केलं रे तुमचा संपूर्ण दोन मिळता म्हणजे धर्मशास्त्र संता तशी की येतो काही तशी आम्ही धर्मार्थ दुसरे योग्यता समाजात तुम्हाला रेकॉर्ड दिलाय की धर्मार्थ दुसरे योग्यता मुताबिक पिढी की त्याच्या रजेव का यातनाही हरी गुरु साहेब पण तसं भाग्य आमचं मिळता तन्निमित्तानं जीवन साकार झालंय मामा यांच्या विचार घेऊन आम्ही संतोष करतो योग्यता आमचा त्या मामाईनं भगवतीने दिल्या आमचं वाक्य तो वाटून घेऊन आमचं पान होता आपण काढून सरी नामाचं प्रार्थना विशेष सेवा घेता अशी सदा सर्वदा रक्षण करतात सर्व बाय सौभाग्य प्राप्ती करून टाकून असा विशेष रीती पाहून भगवती मैया की वेगवेगळे श्री धर्मता देवता आराधन करता पावन घेऊन
विशेष जेवणामध्ये करून घर देवा इकडची वेळेचे कष्टाला आम्हा म्हणून आपयताना हांगा एक आमगेले कुणाबद्दल शेअर घेतना हांगा विशेष जेवण आवेश रूपात येऊन आमकां जेवणाला सदा सूचना दिवचे त्या प्रकाराने साखर गणमड्यान तांदूळ संतोषाने केलेलं असत म्हणताना त्या पूर्ण आपल्याला म्हाका वेल्या शेष आयुष्य आमचं चांगलं आयुष्य आरोग्य दिवपाक नडा सगळे वाकी सर्ती करून जीवन सगळ्या जीवन आमच्या जरा विशेषतः मम्मा येयल्या तुगेले लय आसून जेवण येना सगळ्या जीवनात सार्थकता मेळ्ळी
ते हाते संस्थानांचे ऊर्ध महामाय श्रीनारायण श्रद्धेनं आता सर्व सर्व रीत्या उदाहरण बसलेले असा ईश्वर सर्व काळजी आपल्या कधी भगवान केलं असा असा साईडला चौका बसवता साईडला भाज्यांना बसवता साईडला सर्व बसवता खूप छान रीतीने सर्व सर्वांक म्हजें नांव विजयश्री सदानंद नागवेकर म्हण हांव ह्या देवा लक्ष्मीनारायण मामाये कुळावी हांव म्हजें लग्न जावन 52 वर्सां जालीं 52 इयर्स ही पंचम गरीब पंचम म्हणगेन प्रख्यात आशिल्ली पयलींनच हांगा नाग आयच्या दिवसाक नाग सुखासन नाग उठ्ठा फाल्यांक चंपाषष्ठी आशिल्ले वयल्यान नागाचे सुखासन नाग आशिल्ले सुखासन उठ्ठात ही गरीब पंचम म्हण उरल्यार बी आयच्या दिवसाक ही पंचम भारी विजृंभणेन आचरण जाता असा हे खुशी जाता आज कुंकुमार्चन की पुरुष सूक्त हवन की सगळं भारी चंद रितीन जावन सगळ्याक मनाक खुशी जाली अशीच मुखार बी हे प्रोग्राम बरे जावन सगळ्याक सहकार मेळणं सगळ्याक देवाला आशीर्वाद जावं सगळ्याक बरें जावं म्हणून मागूंक येता